नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केट विषयी दररोज नवीन व्हिडिओ आणत असतो. अजून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण आलेला आपल्या नॉर्मल स्क्रीनवरती. तर आपण ज्या गोष्टीचं वाट पाहत होतो तो मित्रांनो ते आलेलं आहे. ते गोष्ट कोणती तुम्हाला माहीतच आहे. आपण IRCTचं स्प्लिटबद्दल अजून क्वार्टरली त्याचं रिझल्ट होतं. त्या दोन्ही गोष्ट आज आलेल्या आहेत. 12 तारीख तुम्हाला माहीतच आहे. आपण IRCTचं न्यूज पण पाहिलं होतं. त्याच्यामध्ये आपण PT म्हणजे पोझिशनल ट्रेडिंगबद्दल पण बोललं होतं की करायचं का नाही. तर ज्याने कोणी केलं असेल तर त्यांना फायदा पण झालेला आहे. अशा प्रकारे आपण कोणत्याही स्टॉक्समध्ये जे कोणत्याही पण नाही म्हणायला पाहिजे, जे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स आहेत त्यात आपण पेटी करून आरामदायक 7 ते 8% इतकं टक्के रिटर्न्स सहजरित्या कमवू शकतो. पण ते मित्रांनो फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर असायला पाहिजे. कसं, जर हे न्यूज जर समजा आली नाही, मग समजा जेणेकरून ते स्टॉक नंतर रिकवर करायला पाहिजे फी शेपमध्ये. तर आता आलेला आपण IRCTच्या वरती बघू शकता. आज 4.77 मध्ये 4.5% पडलेला आहे 122 रुपयानं. तर बघू शकता जसं न्यूज आलं तसं सडनली कसं रिएक्शन स्टॉक्सने घेतलं बघू शकता. या टायमाला न्यूज आलं की स्प्लिट झालं म्हणून. हा मित्रांनो IRCTमध्ये स्प्लिट झालेला आहे, त्याचा न्यूज आलेला आहे. बोर्डनं अप्रूव्हल दिलेला आहे. त्याच्यामुळे बघू शकता कसं स्टॉक्सनं सडनली जंप घेतलेला आहे. कसं नॉर्मली चालू होतं 3 पर्यंत, अजून 3 जसे न्यूज आले तर सडनली जंप घेतलं स्टॉकमध्ये रिॲक्शन. जर 5 दिवसात जर भेटलं तर बघू शकतो तो 5 दिवसामध्ये किती 8% रिटर्न्स भेटलेले आहेत. जर कोणी स्टॉकमध्ये PT म्हणजे जर केलं असेल तर. हां, ज्यांना जर प्रॉफिट बुकिंग करायचं असेल तर करू शकता. जर तुम्ही जर ह्याच 8-10% रिटर्नसाठी जर तुम्ही आला असेल तर ह्या स्टॉकवरती, तर तुमचं जर मकसद जर पूर्ण झाला असेल तर तुम्ही बिंदासपणे एक्झिट पण होऊ शकता. पण लॉंग टर्मसाठी जर तुम्ही ठेवला तरी काय हरकत नाही, होल्ड करू शकता बिंदास. मोठं स्टॉक आहे, चांगलं स्टॉक्स आहे, मोनोपोली स्टॉक्स आहे. तर महत्त्वाचं हे आहे तर आपल्याला किती शेअरबद्दल, किती एक स्टॉकबद्दल आपल्याला किती स्टॉक भेटणार आहे ते पण आपण पाहणार. तर आधी आपण क्वार्टरली रिझल्ट बघूया. रिझल्ट बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला रिझल्टवरती जाऊया आता. तर आता आपण आलेल्या रिझल्टवरती तर बघू शकता. इथं महत्त्वाचं म्हणजे लाखमध्ये अमाऊंट आहे. हे बरोबर आहे का टाइम टेबल बघतो मी. बघू शकता हे Q1चं आहे, हे Q4चं, अजून Q1चं मागच्या वर्षीच 2020चं बघू शकता इथं तारीख. तर काय अडचण नाही आहे. तर बघू शकता आता आपण मेन इन्कम बघूया. आताच किती 24,336,000. मागच्या क्वार्टरमध्ये होतं 333,878,000. आज मागच्या वर्षी होतं 13,133,000. तुम्ही बघितलं तर क्वार्टरली वाढल्याचं साहजिकच आहे. ह्यात काय हेच नाही, कारण मागच्या वर्षी तुम्हाला माहीत असेल लॉकडाऊन वगैरे होतं आणि इयरली वाढलेलं आहे. पण क्वार्टरली बघितलं तर थोडंसं पडलं, ते पण साहजिकच आहे. तुम्ही माहीतच एक सेकंड वेव आलं तर लॉकडाऊन होतं सेकंड वेवमध्ये, त्याच्यामुळं थोडंसं इफेक्ट पडलेला आहे. ह्यात काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, कारण रेल्वे बंद असल्यामुळे बिझनेस बंद आहे. तर प्रॉफिट कुठून होणार. तरी थोडंसं प्रॉफिट केलेलं आहे म्हणू शकतो. टोटल इन्कम बघूया. टोटल इन्कम भेटलं तर 25,794,000. मागच्या क्वार्टरमध्ये 35,825. अजून मागच्या वर्षी 15,748,000. तर इयरली वाढलेलं आहे ते साहजिकच आहे, तुम्हाला म्हणलंच मी. पण क्वार्टरली हे सेकंड वेव तुम्हाला माहितीच आहे, साहजिकच आहे. तुम्ही पण तुमच्या लक्षात आलंच असेल. तर प्रॉफिट कमवलं तितकंच महत्त्वाचं नाही, तर खर्चात तर बघणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघू शकता आत्ताच खर्च किती आहे 14 लाख, 14.5 लाख म्हटलं तरी काय हरकत नाही. 14,785,000. मागच्या क्वार्टरमध्ये तर 21 लाख. अजून मागच्या वर्षी होतं ते
18,586. क्वार्टरली पण कमी आहे, सॉरी इयरली कमी आहे आणि क्वार्टरली, कारण बिझनेस कंपनीनं प्रॉफिट कमी केलं म्हणताना खर्च पण कमीच येणार आहे, हे महत्त्वाचं आहे, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर खर्च मायनस प्रॉफिट केलं तर प्युअर प्रॉफिट येतं. तर बघू शकता इथं आत्ताचं प्रॉफिट किती आहे, 11,107. मागच्या क्वार्टरमध्ये होतं 13,920 आणि मागच्या वर्षी तर मायनसमध्ये होतं. कारण तुम्हाला माहीतच आहे मागच्या मायनस होतं, कारण पूर्ण लॉकडाऊनच होतं, त्याच्यामुळे बिझनेस झालंच नाही. तर रेल्वे सर्व बंद असल्यामुळं बिझनेसच झाला नाही तर इन्कम कुठून येणार, साहजिकच आहे. इयरली पण क्वार्टरली थोडंसं नॉर्मल नर्वस आहे. क्वार्टरमध्ये पण हे सर्व गोष्टी आधीच तुम्हाला समजायला पाहिजे, कारण कोणतं स्टॉकचं कसं नंबर येतील तुम्ही थोडं अंदाज पकडायला पाहिजे. कारण कोणतं बिझनेस चालू होतं, कोणतं बिझनेस बंद होतं. जसं IT कंपनीचं पूर्ण बिझनेस चालू होतं, त्याच्यामुळे त्याचं क्वार्टरली पण फरक पडला नाही, अजून इयरली पण फरक पडला नाही. पण ह्याचं बिझनेस बंद असल्यामुळं इयरली पण फरक पडला, अजून क्वार्टरली पण फरक पडणारच. तर आता मेन प्रॉफिट बघूया टॅक्स वगैरे दिल्यानंतर. तर बघू शकता मेन प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघू शकता इथं किती, 8,252. मागच्या क्वार्टरमध्ये 10,378. मागच्या ह्याच्यामध्ये तर लॉस होतं. तर नंबर ठीकठाक आहे म्हणू शकता आपण. EPSवरनं पण तुम्ही ओळखू शकता इथं. तर बघू शकता मागच्या क्वार्टरमध्ये मायनसमध्ये होतं, मागच्या वर्षी मायनसमध्ये होतं. ह्या बारी 6.7% म्हटलं तर काय हरकत नाही. अजून ह्या क्वार्टरली 5.16. बघू शकता गिरावट आहे, म्हणजे पडलेलं आहे, साहजिकच आहे. इथं मेन प्रॉफिट पण इथं बघू शकता तुम्ही. इथं तेच का मी बघतो एकदा, हां तेच आहे. तर आता इतकं बघणं महत्त्वाचं. तर सेगमेंट वाईज बघूया. आता सेगमेंट वाईज बघणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे IRCTचं, कॅटरिंगचं पण आहे, पाण्याचं पण आहे, नीर, रेल, इंटरनेट टिकिटिंग, टुरिझम, तुम्हाला माहीतच आहे. हे 4 बिझनेसमधून कंपनीचं वेगवेगळं बिझनेस इन्कम येत असतं. तर कॅटरिंगचं तुम्हाला माहीतच आहे, बघू शकता, कारण कॅटरिंग बंदच आहे, तुम्हाला माहीतच आहे. रेल्वे चालू नाही तर जेवण कोणी मागवणारच नाहीत. आताच किती 5,000, मागच्या क्वार्टरपेक्षाही कमीच आहे आणि इयरली पण कमीच आहे. पाण्यात बघूया, नीरमध्ये मागच्या क्वार्टरपासून थोडंसं नॉर्मली जंप आहे म्हणू शकता आणि इयरली पण जंप आहे पाण्यामध्ये. नील, रेल जे असतं पाणी बॉटल त्याच्यात. आणि तिकीटिंग बुकिंग महत्त्वाचं आहे, ते पण तुम्हाला माहीतच. सेकंड वेव आल्यामुळे, सेकंड लॉकडाऊन लागल्यामुळं तिकीट बुकिंग पण झालेलं नाही जास्त, तर पण बिझनेस थोडंसं नरमच असणार. तर बघू शकता मागच्या क्वार्टरमध्ये होतं किती, 21 लाख होतं, ते आता किती 14 लाख झालेलं आहे. आता मागच्या क्वार्टरमध्ये तर होतं फक्त 3 लाख, 3.5 लाख. इयरली वाढलेलं आहे, पण क्वार्टरली थोडंसं खाली पडलेलं आहे म्हणू शकता. टुरिझमचं बघूया. टुरिझममध्ये पण थोडंसं इफेक्ट पडलेला आहे, क्वार्टरली पडलेलं पण इयरली जंप आहे. इथं तुम्ही बघू शकता. हे आहे कॅटरिंगचं बिझनेसचं, हे आहे पाण्याचं, हां अजून हे टुरिझम, हे तिकिटे बुकिंग, हे पाण्याचं, नीरचं, अजून हे कॅटरिंगचं. टोटल बघूया. टोटल पण बघू शकता 24 लाख, 33 लाख आणि 13 लाख. इयरली जंप आहे, पण क्वार्टरली थोडंसं इफेक्ट पडलेलं आहे. सेगमेंट वाईज पण तसंच असतं मित्रांनो, जास्त फरक पडत नसतो. तर आता बोर्डनं किती स्टॉकबद्दल एका स्टॉकबद्दल 10 स्टॉक भेटले का एका स्टॉकबद्दल 5 स्टॉक भेटले ते बघूया. तर चला, काय लोक त्याच्यासाठीच आलेले आहेत
तर इथं बघू शकता मित्रांनो, सब डिव्हिजन ऑफ द कंपनी 1 इक्विटी शेअर द फेस व्हॅल्यू 10चं फेस व्हॅल्यू आता किती होणार आहे, 5 होणार आहे. 5 होणार आहे म्हणजे बघू शकता इथं बघू शकता सब्जेक्ट ऑफ रिच अप्रुव्हल ऑफ द मिनिस्ट्री रेल्वे, म्हणजे मिनिस्ट्री रेल्वेनं अप्रुव्हल दिलेलं आहे. पण आता कोण देणार बाकी आहे, तर ते कोण देणार, शेअर होल्डर अजून अप्रुव्हल देणं बाकी आहे. इथं जरा ठळकमध्ये दिसत नसेल तुम्हाला क्लिअर, मी जरा ॲडजस्टमेंट करतो. तर बघू शकता इथं अप्रुव्हल बाय द मिनिस्टर रेल्वे दिलेलं आहे, पण शेअर होल्डर अँड अदर्स अप्रुव्हल इज मे. बघू शकता इथं मे म्हणजे अजून त्यांनी बी रिक्वायर्ड, म्हणजे त्याने शेअर होल्डरनं अजून अप्रुव्हल देणं बाकी आहे. तुम्हाला माहितीच आहे असं असतं 3 स्टेप. पहिला जे मॅनेजमेंट असतं बोर्डमध्ये अप्रुव्हल व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर शेअर होल्डरना अप्रुव्हल द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर ते स्टॉक स्प्लिट किंवा बोनस भेटतं. हे 2 टप्पा व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये महिना पण लागू शकतो. तर बघू शकता 10चं फेस व्हॅल्यू आता किती होणार आहे, 5 होणार आहे. म्हणजे एक स्टॉकबद्दल तुम्हाला किती 5 स्टॉक भेटणार आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाही आहे. पण मित्रांनो प्राईज पण तेवढंच ॲडजस्टमेंट होणार आहे, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला वाटत असेल की आता हे प्राईज किती आहे, तर 2600चं प्राईज आहे तुम्हाला, तर त्याचं प्राईज पण कमी होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ते ॲडजस्टमेंट होणार आहे. असं नाही की ह्या 2600चं प्राईज ह्याचं 2700च राहणार नाही आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. ते ॲडजस्टमेंट होणार आहे. तर जसं आपण एक्सपेक्ट केलेलं तसं ते झालेलं शपथपूर्वक आपण म्हणू शकतो. तर इथं न्यूजवरती पण बघू शकता IRCTCचं Q1 रिझल्ट प्रॉफिट बघू शकता 82 करोड. जे मेन आपण प्रॉफिट बघितलं तेच दाखवतात. बघू शकता इथं बोर्ड अप्रुव्हल केलेला आहे, किती एक स्टॉकबद्दल 5 स्टॉक स्प्लिट झालेला आहे. न्यूजवरती पण इथं बघू शकता आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.